नमस्कार। आज आपण जे कणिक मळून ठेवतो त्या उरलेल्या कणकेपासून हा पोटभरीचा मस्त असा नाश्ता कसा करायचा ते बघणार आहोत। एकदम सोपा असा हा प्रकार आहे। आपल्याकडे बऱ्याच वेळा कणिक उरते आणि मग त्याचा काय करायचं हा प्रश्न पडतो, तर त्यावेळी तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा। तुमच्या घरच्यांना सगळ्यांना आवडेल अशी सुंदर अशी ही नाश्त्याची रेसिपी आहे। चला तर रेसिपी बघूया। तर याच्यासाठी बघा, मी 2 बटाटे आहेत ते उकडून किसून घेतलेले आहेत। बटाटे जास्त मऊसर उकडायचे नाही आहेत। आणि नंतर मग याच्यामध्ये मी थोडी हिरवी कोथिंबीर घातलेली आहे बारीक चिरून। नंतर मग याच्यामध्ये मी अर्धा चमचा मीठ घातलेला आहे। नंतर मग याच्यामध्ये मी ही धणा जिरा पावडर आहे ती अर्धा चमचा घातलेली आहे। एक अर्धा चमचा मी याच्यामध्ये चाट मसाला घातलेला आहे, मस्त असा चटपटीत स्वाद येईल। अर्धा चमचा मी याच्यामध्ये बेडगी मिरची पावडर घातलेली आहे। आणि आता मी हे सगळं छान असं एकत्र करून घेतलेलं आहे। मसाल्यांची क्वांटिटी तुमच्या आवडीनुसार कमी जास्त तुम्ही करू शकता, किंवा वेगळ्या व्हरायटीचे मसाले वापरायचे तर इथं तुम्ही ते वापरू शकता। तर हे बघा, मी कणिक माझं जे आहे ते उरलेलं आहे। कणकेचा थोडा मोठा डो आहे हा। तर हे बघा, ते उरलेलं आहे। तुमच्याकडे उरलेला कणिक नसेल तर तुम्ही थोडंसं चपातीचं पीठ किंवा गव्हाचं पीठ मळलं तरी चालेल। तर अर्धी वाटी मी हे गव्हाचं पीठ घेतलं, त्याच्यामध्ये अगदी पाव चमचा मी मीठ घातलेलं आहे, 1 चमचा तीळ घातलेले आहेत आणि पाव चमचा हळद घातलेली आहे। आणि आता आपल्याला हे छान अगदी मिक्स करून घ्यायचं आहे। थोडं थोडं पाणी घालून याचं एक पातळसं आपल्याला बॅटर बनवायचं आहे। हे बघा, कुठेही गुठळी राहता कामा नये याची काळजी घ्यायची आहे। आणि याचं एक पातळसर आपल्याला बॅटर बनवायचं आहे। खूप छान असा नाश्ता तयार होतो। तुम्ही शिल्लक राहिलेल्या कणकेपासून कशाला, तुम्ही ह्याच्यासाठी रोज सेपरेट कणिक जास्त मळाल आणि तुम्ही हा नाश्ता कराल, इतका सुंदर असा नाश्ता तयार होतो। तर हे बघा, इतपत पातळ आपल्याला हे बॅटर बनवायचं आहे, परफेक्ट। चला तर आता आपण पुढची रेसिपी बघूया। तर हा मी कणकेचा गोळा घेतलेला आहे मगाचा, आणि आता आपल्याला तो लाटून घ्यायचा आहे। तर रोज आपण जशी चपाती किंवा पोळी लाटतो तसंच आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे। कणकेचा गोळा थोडा मोठा आहे, त्यामुळे माझी ही चपाती आहे ती थोडी मोठी होणार आहे। हे बघा, आणि आपण जसं नॉर्मल चपाती लाटतो तसं हे आपल्याला लाटून घ्यायचं आहे। हे बघा, परफेक्ट लाटून झालेला आहे। थोडी चपातीपेक्षा जराशी हलकी मी जाडसर ठेवलेली आहे। हे बघा, आणि मोठा असा व्यवस्थित त्याची मोठी चपाती आपल्याला लाटून घ्यायची आहे। आता या चपातीवर मी ही हिरवी चटणी लावलेली आहे। चटणी ही तुम्हाला थोडी जाडसरच वाटून घ्यायची आहे। ही कोथिंबीरीची साधी चटणी आहे। याच्यामध्ये मी फक्त कोथिंबीर, हिरवी मिरची, मीठ आणि मिरची घालून ही चटणी मी करून घेतलेली आहे। आणि अजून त्याच्यावर मी अजून चांगला टेस्ट येण्यासाठी हा टोमॅटो सॉस आहे तो थोडासा घातलेला आहे, तो पण मी व्यवस्थित पसरवून घेतलेला आहे। हे बघा, याने जी टेस्ट आहे ना ती ह्या रेसिपीची खूप छान येते, मुलांना खूप आवडते। आणि मग मगाचं जे मिश्रण आपण करून ठेवलेलं आहे तर ते मी याच्यावर पूर्णपणे पसरवून घेतलेलं आहे। पूर्ण पोळीवर हे मिश्रण जे आहे ते व्यवस्थित पसरवून घ्यायचं। त्याची एक छान अशी लेअर या पोळीवर करायची आहे आपल्याला। मुलांसाठी तर खूप छान अशी रेसिपी आहे, मुलं अगदी आवडीने खातात। तुम्ही मुलांसाठी टिफिनसाठी पण करू शकता, इतकी सुंदर अशी रेसिपी आहे। हे बघा, आणि तेवढी पौष्टिक पण आहे। तर आता हे जे बटाट्याचं मिश्रण आहे तर मी पूर्ण या पोळीवर व्यवस्थित पसरवून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता। आणि आता आपल्याला याचा रोल करून घ्यायचा आहे। एकदम सोपी रेसिपी आहे आणि चवीला मात्र तितकीच अप्रतिम अशी सुंदर अशी रेसिपी आहे। तर याचा मी आता रोल करून घेतलेला आहे। हे बघा, हळूहळू गोल गोल फिरवत आपल्याला याचा रोल करून घ्यायचा आहे। हे बघा, आणि हे जे शेवटचं जे टोक आहे ते आपल्याला थोडंसं तिथंच प्रेस करून सील करून घ्यायचं आहे, जेणेकरून हे ओपन होणार नाही। तर थोडंसं प्रेस करायचं, कारण चटणीमुळे हा थोडासा ओलसर झालेलाच असतो, त्यामुळे हे पीठ आहे ते छान चिटकलं जातं। तर थोडंसं मी हे प्रेस करून घेतलं आणि त्याच्या दोन्ही बाजू आहेत त्या आतमध्ये अशा फोल्ड करून घेतल्या। हे बघा, दोन्ही बाजू आहेत त्या आतमध्ये अशा फोल्ड करून घ्यायच्या, जेणेकरून मिश्रण जे आहे ते बाहेर येणार नाही। हे बघा, आणि आता हा आपला असा मस्त असा रोल हा तयार झालेला आहे। तर आता याला आपल्याला कट करून घ्यायचा आहे। तर सुरीच्या साहाय्याने मी याला कट करून घेतलेला आहे। तुम्हाला आता कितपत जाडसर पाहिजे त्या आकाराचे तुम्हाला इथं कट मारायचे आहेत। हे बघा,
आणि सुरीने अलगद असं हे कट करून घ्यायचं आहे। बघू शकता आतमध्ये मिश्रण किती छान दिसतंय। आता पुढचा हे बघा रोल, तो परफेक्ट दिसेल तुम्हाला। हे बघा परफेक्ट मिश्रण आतमध्ये बसलेलं आहे आणि खूप छान दिसतंय हे। तर असेच मी हे सगळे कट करून घेतलेले आहेत। हे बघा मस्त असं आपलं छान असं कट करून झालेलं आहे। आता आपण थोडंसं याला प्रेस करणार आहोत। तर हातावर असा एक रोल घ्यायचा आणि त्याला हलकं वरतून दाबायचं। हे बघा म्हणजे छान असा त्याचा आकार तयार होईल परफेक्ट। हे बघा मस्त असा आपला हा असा आकार तयार झालेला आहे छान असा। हे बघा प्रेस केल्यामुळे मस्त असा तो आकार तयार झालेला आहे, चपटा पण झालेला आहे। तर असेच मी सगळे हे जे रोलचे तुकडे आहेत तर ते मी असे प्रेस करून घेतलेले आहे। हे बघा मस्त दिसायला किती छान दिसतायत बघा। मस्त असा मस्त पोटभरीचा हा नाश्ता तयार होतो। तर मगाशी जे गव्हाच्या पिठाचं आपण पातळ बॅटर करून ठेवलेलं आहे तर ते मी आता इथं घेतलेलं आहे, छान मिक्स करून घेतलं पुन्हा एकदा। आणि मगाशी जो आपण रोल करून घेतला तर त्यातला एक पीस मी याच्यामध्ये डीप केलेला आहे। याला आपण याने कोटिंग देणार आहोत जेणेकरून ह्याचं जे मिश्रण आहे ते बाहेर निघणार नाही। हे बघा मस्त असं त्याचं कोटिंग करून घ्यायचं परफेक्ट। हे बघा आणि आपल्याला आता हे फ्राय करायचं आहे। तर असं प्रत्येक रोल ह्या मिश्रणामध्ये डीप करून नंतर मग तो तेलामध्ये सोडायचा आहे। तर तसं करत मी हे डीप करून हे तेलामध्ये सोडलेलं आहे। आता तेल आपलं गरम असलं पाहिजे पण खूपही गरम नको, मीडियम गरम असलं पाहिजे। तर अशा तेलामध्ये मी हे डीप केलेले रोलचे पीस आहेत ते सोडलेले आहेत। हे बघा आणि मीडियम गॅस फ्लेमवर आपल्याला दोन्ही बाजूने हे व्यवस्थित तळून घ्यायचे आहेत परफेक्ट। बघू शकता तुम्ही मस्त असा त्याला गोल्डन ब्राऊन रंग आलेला आहे आणि मस्त असे दोन्ही बाजूने मी व्यवस्थित खरपूस असे तळून घेतलेले आहेत। गॅसची फ्लेम मात्र मीडियम ठेवायची, एकदम स्लो नको। तर असा हा मस्त असा पोटभरीचा उरलेल्या कणकेपासून किंवा गव्हाच्या पिठापासून नाश्ता तयार झालेला आहे। चटणी किंवा सॉस सोबत तुम्ही हा एन्जॉय करू शकता। थँक्यू।